हाय फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत ढोकळा रेसिपी। चला तर मग सुरू करूया। मी 1 वाटी बेसन घेतलेला आहे, 2 वेळेस चाळून घेतलेला आहे। त्याच्यामध्ये 3 चमचे साखर घालायची आहे, अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड, थोडासा खायचा सोडा, चवीनुसार मीठ, ढोकळ्याला छान कलर येण्यासाठी हळद। आपण थोडंसं कोमट पाणी घेतलं आहे बॅटर बनवायला। आपण बॅटर बनवून घेऊया। हे पहा, आपलं बॅटर छान फुगलं आहे। आपण थोडंसं तेल पण टाकणार आहोत। आपण टीनला तेल लावून घेतलेले आहे। आता आपण हे बॅटर टीनमध्ये टाकून घेऊ। माझ्याकडं टीन आहे म्हणून मी हे बॅटर टीनमध्ये शिजवत आहे। तुम्ही कुकरचा डब्बा किंवा एखादे ताटही घेऊ शकता। मी ढोकळा शिजवण्यासाठी ह्याच्यात एक स्टँड ठेवला आहे आणि 1-1.5 ग्लास पाणी ठेवलं आहे। पाणी उकळल्यानंतर आपल्याला ढोकळा शिजवण्यासाठी पातेलं ठेवायचं आहे। आता आपलं पाणी उकळलं आहे। आपण ढोकळा शिजण्यासाठी त्याच्यामध्ये ठेवून देऊ। आपण टीन ठेवला आहे। आता 10 मिनिटात आपला ढोकळा शिजेल। ह्याच्यावरती आपण एक ताट झाकून ठेवूया। अशा प्रकारे। चला तर आपण ढोकळा शिजतोय तोपर्यंत फोडणी बनवून घेऊया। 1 चमचा तेल, मोहरी, मोहरी छान तडतडल्यानंतर मिरची, कढीपत्ता, अर्धा कप पाणी, 1 चमचा साखर। तर आपली फोडणी तयार झाली आहे। हे पहा, आपण टीन मधून ढोकळा काढलेला आहे। अशा प्रकारे झालाय। हे पहा, आपला ढोकळा तयार झाला आहे। हे बघा, अशा प्रकारे फुगला आहे। आपण ह्याच्यावरती फोडणी घालून घेऊया। जर तुम्हाला रेसिपी आवडली तर शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा। बाय।